तर नमस्कार भावांनो, माझं नाव आदित्य. तुम्हाला तर माहीतच आहे, जिथं साऊंड तिथं मी आज लक्ष्मी रोडला आलतो. लक्ष्मी रोडचे जे आहेत आपण लाईनअप साऊंडचे घेतलेत, सगळेच लाईनअप कवर केलेत मी. तुम्ही जे 2-3 वाजता आलो होतो मी, 2-3 वाजताचा व्हिडिओ बघा. पार्ट 1 आहे, ही पार्ट 2 आहे, म्हणजे पार्ट 2च आहे. आणि पार्ट 1मध्ये जे आहे मी 2-3 वाजताचे व्हिडिओ टाकलेत सगळे, म्हणजे सगळे साऊंड आहेत. आणि ही जी पार्ट 2 आहे, ही जी म्हणजे मी आता शूट करायला ही पार्ट 2 आहे आपला. आणि तर मी नाईटचे सगळेच व्हिडिओ याची दक्षता घ्या. पोलिसांच्या सूचनेचे पालन करा. शिवाजीबाई गंगारे चॅरिटेबल ट्रस्ट व पुणे अर्बन कोऑपरेटिव्ह लिमिटेड पुणे व केदार असोसिएशन यांच्या वतीने पुण्यनगरीत आलेल्या आपण लोकांचे सहर्ष स्वागत.
आपल्यासोबत त्याला स्वागत करतो.
कॉलर को थोड़ा सा ऊपर चढ़ा के सिगरेट के धुएं का छल्ला बना के कॉलर को थोड़ा सा ऊपर चढ़ा के सिगरेट के धुएं का छल्ला बना के सोच गए क्या जो होना है होगा चल बड़े हैं फिक्र यार धुएं में उड़ा Ganpati.